नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आमच्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे। तुम्ही आज पहिल्यांदाच जर आमच्या चॅनलवर आलेला असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हळद पावडर स्वतः तयार करतो। त्यामध्ये कोणतीही भेसळ केली जात नाही। शुद्ध आणि सेंद्रिय हळद पावडर आम्ही बनवतो। तर आता आपण थोडं हळदीबद्दल जाणून घेऊया। आपल्याकडे रोजच्या आहारामध्ये हळदीचा वापर केला जातो। खरं तर हळद आपल्या भारतीयांच्या आहारामध्ये जवळजवळ 4000 वर्षांपासून आहे। हळद फक्त एक चवदार मसाला म्हणून नाही तर यापेक्षा अनेक फायदे देणारी आहे। पाश्चिमात्य देशाकडून हळदीसाठी मोठी मागणी येत आहे। बऱ्याच काळापासून हळदीचा वापर विविध औषधांमध्ये केला जात आहे। आता आपण सेंद्रिय हळदीचे महत्त्व आणि त्याचे फायदे सुद्धा जाणून घेऊया। हळदीचा वापर औषधीय गुणधर्मामुळे भारतामध्ये फार पुरातन काळापासून भारतीय लोक स्वयंपाकातील मसाल्यात हळदीचा वापर प्रामुख्याने करतात। हळदीमुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, रक्त शुद्ध होते, त्वचेचा रंग उजळतो। म्हणून तर आपल्याकडे म्हणतात ना, पी हळद आणि हो गोरी। हळद जंतुनाशक आहे। हळदीमुळे पचनक्रिया सुधारते। त्याचप्रमाणे दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती वाढते। जखम झाल्यास त्यावर हळद लावली असता रक्तस्राव बंद होतो आणि जखम लवकर भरून येते। हळदीने अंग चोळल्याने अंगावरील मळ, मृत त्वचा निघून जाते व वर्ण उजळतो। हळदीला आयुर्वेदात प्राचीन काळापासून ही एक चमत्कारिक द्रव्याच्या रूपात मान्यता मिळाली आहे। तर मग आता एवढी छान माहिती जाणून घेतल्यानंतर आमच्याकडे असलेली सेंद्रिय हळद तुम्हाला घर बसल्या मागवायची आहे का? नक्कीच मागवू शकता। आमच्या सेंद्रिय हळदीची किंमत 300 रुपये किलो आहे। तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर फोन करून किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा आम्हाला संपर्क करू शकता। तर मग तुम्हाला कशी वाटली माहिती? हळदीबद्दल इतकी महत्त्वाची माहिती तुम्ही पाहिल्यानंतर ती फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका। आजच आपल्या मित्रपरिवारामध्ये ती शेअर करा। आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हळदीबद्दल नवनवीन माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।